मंडळी येत आहेत आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत अमित देसाई. सो हायवेवरती आत्ताच आमची भेट झाली. तर वाजलेले आहेत करेक्ट 4:54 झालेली आहेत. आणि जसं की बोललो होतो आम्ही अळी घालायला चाललो आहे म्हणून. आणि कोण कोण आहेत तुम्हाला दाखवतो सोबत. मंडळी काम करता करता आम्हाला ही भाजी भेटलेली आहे. कसली नंतर गोंधळ झाला काय, काका गेलो मुंबईत आणि मग करतलं काय, शेवटी माझ्या दागिने विकले. आणि तर कसे काय म्हणते, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो मंडळी आज विचार केला होता, आज संडे आहे 25 तारीख, म्हटलं तर सुट्टी आहे तर थोडासा उशिरा उठेल. पण आराम आपल्या नशिबात नाही म्हणते. आपल्याला रात्रीच भाड्याचा फोन आला आणि 6:15ला भाडं होतं मला कुडामध्ये सोडून झालेलं आहे. आणि म्हणजे जेव्हा आपण स्वतः फिरायला जातो फॅमिलीला घेऊन आणि सध्या रिक्षाने जर घेऊन गेलो तर जाताना काय वाटत नाही, पण आल्यानंतर जेव्हा गॅस संपतो ना तेव्हा सगळ्यात जास्त वाईट वाटतं. फिरून येताना मजा येते एकदम जबरदस्त, फॅमिलीसोबत एन्जॉय केला आहे. पण गॅस संपल्यानंतर दुःख वाटते. तो प्रत्येकाचा असाच होत असेल, रिक्षावाल्यांचा तर असाच होत असेल. गॅस वेळेस झाला की जीव वर खाली होतो, म्हणजे बिना भाड्याचा वेळेस झाला की भले मग स्वतःचे कोण असते तरी चालेल. असो मंडळी, आज पण पाऊस तेवढाच आहे कालच्या सारखा आणि आज 25 तारीख आहे. सो सध्या पप्पांचं काम तर बंद झाल्यात जमा समजा, कारण कामच करायला भेटणार नाही, कारण त्यांचं कामच बाहेर असतं, घराची कामं चालू असतात. सो त्याच्यामुळे जाऊन काही करू शकत नाही. सो आता त्यांचे पण खाडे, त्यांचं पण सीझन डाऊन आणि आमचं तर सीझन डाऊनच असणार. आता फोनवरची भाडी असते त्या कुडामध्ये कोण कशाला फिरते. आणि आमच्याकडे आता शेतीची कामं चालू झाली तर मग लोक बाहेर तुम्हाला दिसणारच नाहीत, सगळी शेतीच्या कामात व्यस्त. तर मी आता कुठे चाललोय, तर आता आपण चाललोय CNG भरायला, कारण CNG काल येताना संपलेला आहे वाटेतच. तर आता पेट्रोलवरती आहे गाडी. सो लेट्स गो. कसला पाऊस पडतोय म्हणजे बघा, पण मजा येते, थंड थंड गार वातावरण आहे आणि चाय प्यायची इच्छा होते सारखी. तर जाऊया पटपट आणि CNG भरून येऊया. मंडळी फायनली CNG भरून झालेला आहे आणि आज CNG मंडळी जास्त राहिला आहे, करेक्ट 395 रुपयाचं राहिलं आहे, म्हणजे 400च पकडा, म्हणजे बऱ्यापैकी राहिलं आहे. तो आता आपण एक गाडीची वस्तू आहे ती घ्यायची आहे, बनवायला दिलेली आहे, त्याला सांगून ठेवली. खरं तर आता सकाळचा टाईम आहे, ते उठलेत ते काय माहिती, कुठले असतील. आणि एक गाडीवाला गेला म्हणजे असला पाणी उडून गेला जबरदस्त, ते बघू शकताय. नाही जाऊया पटपट कुडामध्ये आणि वस्तू घेऊया आणि आंघोळ करायला घरी जाऊया आणि मग बाकीच्या भाड्यांचा बघूया. पटपट कामं करूया. येत आहेत आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत अमित देसाई. सो हायवेवरती आत्ताच आमची भेट झाली, तर खूप भारी वाटते. म्हणजे वैभववाडी ना, वैभववाडीवरनं आहेत आणि एवढं सपोर्ट एकदम भारी वाटते. तर सर तुम्हाला भेटून एकदम जबरदस्त वाटलं आणि तुमचा सपोर्ट नेहमी असाच राहून द्या आमच्यासोबत. सो मंडळी खूप भारी वाटतं, असं गाडी बघून लगेच नोटीस करतात. आणि आता पावसाचं वातावरण आहे तरी पण त्यांनी लगेच गाडी बघून ओळखली आणि त्यांचा पण ट्रॅव्हल्सचाच हे आहे, बिझनेस आहे. तर खूप भारी वाटतं. म्हणजे सकाळ सकाळी असं काहीतरी घडला जाता अचानक, खतरनाक माझ्यासाठी तर एकदम. आणि आजचा दिवस एकदम जबरदस्त वाटते म्हणजे, कारण CNG पण रोजच्यापेक्षा जास्त बसलेला आहे. सकाळी भाड्याला आलो, त्याच्यानंतर आता ही गोष्ट घडली, एकदम भारी. तुमचा म्हणजे सगळ्यांचा सपोर्ट नेहमी असाच राहून दे. खूप म्हणजे भारी, एकदम जबरदस्त. सो लेट्स गो, जाऊया पटपट. फायनली मंडळी घरी पोहोचलो आणि गाडीचं सामान घेऊनच आलोय. सामान म्हणजे ही प्लाऊडची पट्टी कशासाठी आहे मंडळी, तर ती सीटसाठी आहे. खालनं प्लास्टिकचा कवर मारायचा आहे वॉटरप्रूफ, सो त्याच्यासाठी. तर सीट पण वॉटरप्रूफच आहे प्लायवूडची. ठेवूया, पटकन आंघोळ करून येतो, जायचं आहे मला भाड्याला. मंडळी टाईम झालेला आहे 9:33. फायनली आंघोळ झालेली आहे आणि नाश्ता पण रेडी झालेला आहे. खरं तर झाला आहे उशीर, 9:15 वाजता यायला सांगितलेला, थोडासा उशीर झाला. आता नाश्ता करायला पण टाईम नाही. नाश्ता एक नंबर आणि पाऊस आता थोडी वेळ विश्रांती घेतलेली आहे म्हणजे हा नाश्ता करायला. मंडळी नाश्ता पण झालेला आहे आणि टाइम झालेला आहे निघायचा. चला. गाडी भिजली असणार 100%. होय, म्हणजे ओरसला चाललोय मी.
व्यवस्थित पुसू. बसणाऱ्यांना त्रास नको. भाई लेट्स गो. मंडळी फायनली ज्या भाड्याला गेलो होतो ते भाडा सोडून झालेला आहे आणि परत एकदा ओरोसमध्ये आलो होतो. ओरोसमधनंच रिटर्न भाडा होतं, कुडाला नेऊन आणायचं होता. सो घेऊन आलो आणि त्याच्यानंतर परत पंपावरती गेलो होतो. सो आलो होतो इकडे करेक्ट 12:30ला CNG पंपवरती. सकाळी भरलाय पण परत एकदा गेलो होतो इकडे आलोय म्हणून. तर आता वाजले 1:39. लाईटच नाही. पहिल्या पंपवरती लाईट नाही, मग दुसरीकडे गेलो. तिकडे गाडी फिलिंगसाठी जोडली होती, मग त्याच्यामुळे CNG भरायला एवढा उशीर झाला. म्हटलं तर 1 वाजता जेवायला घरी जाणार. सगळ्या टाईमचा हे झालेला आहे आणि आता दुसरा भाडा आलेला आहे. सो आता तिकडेच जातोय. ते भाडा सोडून झाला की नंतर मग घरी जाणार. म्हणजे आता मुळद्यात जाणार आहे आणि तिकडनं कुडाला घेऊन येणार आहे भाडं. सो जाऊया पटपट मुळद्यामध्ये आता आणि नंतर बघूया जेवतोय किती वाजता. भूक तर लागली भयानक. काम पाहिला, जेवायचं तर आहेत आयुष्यभरच. मंडळी लेट्स गो. जाऊया पटपट आणि संध्याकाळ बहुतेक आमची ऑइल वगैरे घालायची आहे. आता पाऊस थोडा शांत झालेला आहे. चांगलं वाटतंय शांत झालं आहे ते. पडलं पाहिजे, मध्ये मध्ये थोडं शांत पण राहायला पाहिजे, नाहीतर कामं कशी करणार आपण काय. सो रोड थोडा खराब आहे. सो जाऊया पटपट भाडा सोडूया आणि बघूया किती वाजता आता घरी पोचतोय. तर तोपर्यंत तर बाय बाय. फायनली घरी पोहोचलो मंडळी आणि वाजलेले आहेत घरी येईपर्यंत करेक्ट 2:49. 3ला 10 मिनटं आहेत करेक्ट. चला दिव्या. अरे चला जोक घाला. आता नाही, रात्री 9:30 वाजता. 2:30 म्हणजे काय टायमरच येतो ते का? टायमर सांगले म्हणजे काय माणसं होती. तुम्ही जोक ना काय सांगतो म्हणजे घरातले वाट बघत थांबलेत माझ्यासाठी 3 वाजेपर्यंत. चला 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 वळी घालची नाही घालणार. हा वळ करूया त्यात म्हटला काम चोर. काम चोर. चल मंडई जेवण घेऊया पटकन आणि थोडा वेळ आराम करूया आणि भेटतो तुम्हाला संध्याकाळी. डायरेक्ट आज अळी करायची आहेत. तर त्या दिवशी दोडक्याची अळी कोणाला तरी कळली नव्हती, तर आता थोड्या वेळाने सांगतो काय आहे ते. सो जेवण येऊया पटकन. तर मंडळी खूप वेळानंतर परत एकदा वेलकम बॅक. तर वाजलेले आहेत करेक्ट 4:54 झालेली आहेत आणि जसं की बोललो तो आम्ही अळी घालायला चाललो आहे म्हणून. आणि कोण कोण आहेत तुम्हाला दाखवतो सोबत. दिव्या नाही तर काम आमचं जाऊचं नाही अळ्याचा नाही. हां म्हणून आम्ही वाट बघित राहिलो त्याची. सो मंडळी चला मग या अळी खय घालतो आता. माका पण माहीत नाही जागा ऐक माहीत आहे खय सळी घालूची होती. चला चला. पाण्याचा आवाज येता आई. मला काही समजा नाही. 1 दिवसाच्या पावसात कोपरे कसे भरले आणि एकदम व्यवस्थित. 2 दिवस पाऊस पडता चलो काय पण अजून पाणी नाही का विचार होते मंडई. त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये बघितलं तुम्ही पाणी आणि आता बघा आता साईडला पाणी सगळीकडे आलेलं आहे. खळी करूची दाई काय करू चांगलं काय माहिती नाही. तुका माहिती नाही तर येईलच किती आहे. मंडळी काम करता करता आम्हाला ही भाजी भेटलेली आहे. कसली? पेयाची भाजी. हा पेयाची भाजी. पेयाची भाजी मंडई. आणि आता आता रानभाज्या गावतले नाही. यंदा अळमी स्वतः जाऊ आता. गेल्या वर्षी कितकी अळमी गावली आमका ना. अळमी म्हणजे या काळात त्या गावाक नाही. आम्ही कसली अळी घालतो आई? आता आपल्याकडे कसली तवशाची हां भेंडे आणि काय चिबडाची तवशाची चिबडाची आणि भोपळ्याची आणि भेंड्याची. ह्याच्यावर काय करूया आम्ही? ह्याचीच घालूया ना. ह्याची काय करतात सगळ्यात चिकट पप्पा सांगता घालूया म्हणून
ही मंडई जास्त करून माती दिसते सगळी. आम्ही विहीर बांधतानाची आहे, विहिरीची माती काढलेली आहे सगळी खणून. आणि मंडळी आमच्या विहिरीची एक खासियत आहे, विहीर आम्ही जेव्हा म्हणजे पाडायला घेतली म्हणजे बांधायला, तेव्हा विहीर जी खोदकाम केला ते कोणाला विचारलेलं नाही, काय नाही असेच पप्पानी सहज बसले होते. आणि आमची स्वतःची विहीर नव्हती. इकडेच खाली या साईडला जिकडे शेती आहे संपूर्ण, तिकडे एक छोटासा गड्डा मारलेला होता ना आई आमच्या घराच्या टायमाग ना. विहिरीची स्टोरी आमच्या लई मोठी आहे. तर काला काका येलेले अशीच दुपारची बसलेलो, तो विहिरीचा विषय येलो. काका बोलले काय माझ्याकडे, काकाकडे तेव्हा किती होते, 28,000 रुपये होते. काका बोलले माझ्याकडे 28,000 रुपये आहेत, काय करूया, विहीर मारूया. मग सहज इले आणि हैसर खाना घेतले नाही, अंदाज नाही काय पाणी असताना, काय नाही अंदाज नाही, गेरा वगैरे काय नाही, डायरेक्ट पिका वगैरे घेतला आणि खोदायला चालू केला. किती रुंदीची मारूची माहिती नाही. आणि नंतर काय झाला, पाऊस येलो जवळ, 28,000 चिरे आणि मजूर एकच गेले. आणि नंतर गोंधळ झाला, काय काका गेलो मुंबईत आणि मग करतलं काय, शेवटी माझ्या दागिने विकले आणि विहीर बांधून घेतली. कारण विहीर तर इम्पॉर्टंट होती आणि आणि जर बांधकाम झाला नसता तर विहीर कोसवणार होती म्हणजे, कारण पाऊस जवळ आलेला. हा, पाऊस लागलेलो आणि पाणी लोकांना म्हणजे बरेच लोकांनी घराकडे येऊन पण झाले नाही, आता तुमची विहीर कोसळतली, आता काय तुम्ही विहीर बांधू शकणार नाही. नंतर म्हटलं काय करूया, मग माझ्या गळ्यातला होता किती 10 ग्रॅमची होती, 2 होती 10 ग्रॅमची, ती दोन्ही विकली. सोना स्वस्त होता ना तेव्हा. आणि मग विहीर बांधली. म्हटलं मरण देत, नाही तर पाणी नाही होतं. पाणी महत्वाचं म्हणजे. आणि आता आम्हाला एवढं पाणी आहे ना, किती उन्हाळा पडला तरी आमची विहीर अजिबात अटत नाही. आता आम्ही लोकांना सांगतो पण नसलं तर आमच्या विहिरीचं घेऊन जाय. नाही तर तेव्हा आमका मार्च म्हटलं म्हणजे ना पाणीच नव्हतं, विहीरच नव्हती, तर खाली आहे शेतात. तिकडची म्हणजे दुसऱ्यांची विहीर आहे, तर झाडं वगैरे लावली होती त्याच्यासाठी ती विहीर होती, त्याचं पाणी आम्ही घरी घेऊन यायचो. आणि आता आमची विहीर नसली असली तर अक्षरशः रडला असतो आम्ही, कारण पाणी इतक्या लांब आणण्याची पण ह्या नव्हती, कॅपॅसिटी नव्हती आणि पाणी पण नाहीच होतं. आणि आता महागाई पण भरपूर झाली ना, त्याच्यामुळे आम्ही विहीर पण बांधलो नसतो आता. सो चांगलं आहे मंडई. नाही तर आणि सुरुवातीला एकदम सुरुवातीला सगळ्यांच्याच विहिरी होत्या अशा नाही, पण आता सगळ्यांच्या आमच्या गावात प्रत्येकाची विहीर आहे, प्रत्येकाच्या घराकडे विहीर आहे. मग दुसऱ्यांकडे जाऊन पाणी आणावं लागायचं. पण आता काय टेन्शन, आम्ही पण असं डोक्यावर आणलेलं आहे पाणी भरपूर वर्ष. आणि आमची विहीर बांधल्यानंतर पण आम्ही मार्च महिन्यात पाणी आमचं सगळं आटान झालं, नंतर आम्ही मग 5 रिंग उतरले. आता पाणी भरपूर, आता भरपूर. मार्च म्हटल्यानंतर विहीर पूर्ण आमची सुकान जाय, अजिबात पाणी नाही. मंडळी हे बघूया काय काय काम जरा मदत करायला लागतं यांना, नाहीतर मी ब्लॉक करत राहिलो यांना मदत कोण करणार काय. मंडळी 5-1 मिनिटाच्या मेहनतीनंतर 5 मिनिटं झाली असतील ना, काय 10 मिनिटं, 10-15 मिनिटं झाले. मी एक डोंगो केलंय मंडळी. हो म्हणजे मी खणान दिलंय आणि माती एकदम नरम आहे मंडळी, तुम्ही बघू शकता. बघा लगेचच खणता. तर 4 डोंगे केलो आम्ही आता इतक्या. तर 4 कशा काही, 4 एक काकडीची, हां एक चिबूड, भोपळं, हां भोपळं आणि काय डबल काकडी घालून टाकू नाही काकडी. सो 4 आणि बिये आहे बघा, मग दाखवते. हे बघ, ही आपली काकडी, हे 2 भोपळे, हे 20 रुपयाचे, हे 20 रुपयाचे, हे 10 रुपयाची भेंडे. मागची कमेंट होती दोडक्याची अळी, तर पाल्याची भाजी बघ 10 रुपयाची. घालू आपल्या चतुर्थीक लागते पाल्याची भाजी मंडई, गौरीक लागतात. आणि अळी म्हणजे काय, दोडक्याची अळी म्हणजे काय, तर अळी म्हणजे बिया आणि रोप बारके रुजान येतात ते काय अळीच म्हणतात. मंडई आजचं काम झालेला, वाजलेत 5:12 मिनिटं आणि एवढ्यात काय भाड्याक जाऊचा नाही माका. आता भाडा रात्री डायरेक्ट 9:30 वाजता मंडई शेवटचा. आणि उद्यापासून आपण कामार परत विश्रांती. गाडी एक विश्रांती काढतं काय काढू काढू आहे. यंदा आमका बरी जणांना असं गावली ना आई, मुरटू काय मा. अरे इला इला दिव्यांचं लहान असताना लय बिया, आता नाही मा बिया ना. बघ जरा त्याला दाखवून बघ दिव्या, बघ जवळ नेऊन बघ. आता धीरेच झाला. ती ना भाजी शेवळाची बघ, आपण त्या दिवशी बघलो युट्यूबवर, शेवळाची भाजी ती. यस, आम्ही त्यांना बियो इतके वर्ष ॲलर्जी काय आहेत मला. आता बघणार नाही, त्या दिवशी बघलंय मी ती
शिजवून खातात ती भाजी. यस. आणि मंडळी काल व्लॉग मोठा झाला होता त्याच्यामुळे बोललो नाही, तर प्रत्येक गोष्ट मी सांगतो काय काय करतोय घरी आणि काय नाही. तर आत्याकडनं काल पिशवी भरून आम्ही काय घेऊन आलो होतो, काय आणलेलो आई? तर 5 लिटर आगुळ म्हणजे काय कोकमाचा रस आणि 6-7 किलो तरी सोला आहोत कोकमा, 7-8 किलो तरी आहोत मंडळी. आणि अजून उकडे तांदूळ, गुडगुडी दिल्या, सुक्या खोबरा, इतक्या त्यांना पिशी भरली आमची. सो मंडळी आमका दरवर्षी जितकी सोला आणि आगळ लागता, कोकम आणि आगळ जेवढा लागतो ते सगळं आत्या पुरवते आमच्या, कारण आत्याच्या इकडे भरपूर प्रमाणात ते रत्नांब्याची फळं भेटतात म्हणजे कोकम, तर आत्या बनवते. आणि आता सध्या बिझनेस होतो कोकमाचं, आणि सध्या आत्या म्हणजे काम भरपूर असतं आणि तुम्ही चढाव बघितला येताना किती मोठा आहे. सो जेवढा बघायलाही वाटतो त्याच्यापेक्षा तो एकदम आहे, चढून खाली उतरेपर्यंतच आमच्यासारखी माणसं तर डाऊनच. आता रोज जातो सकाळी, त्यांना तरी सवय झाली म्हणून काय नाही. सो मंडळी आता जाऊया वरच्या घरी, कारण पाऊस भरतोय एकदम जोरदार. काय पाऊस पडतोय ना, पावसाच्या आधी घरात जाऊया, पावसाच्या आधी घरी जाऊया. आता काय कामावर होती, आता पाणी भरूचा, पाणी भरलं काय झाला मंडळी, काम काय नाही. आता काय नाही, आता फक्त पप्पाची वाट बघायची आणि आले काय ते सीट आहे ती फक्त लावून बघूया व्यवस्थित, स्क्रू लागतात काय नाही, मग काम झालेलं आहे मंडळी आजचा. रात्रीचं जेवण आई आणि जेवण माका भाड्याचा शेवटचा भाडा आज 10:30 तरी घरा घेऊ मंडळी. कितीचा? 9:30 पावणे तक जाऊ कुठं जिबली कुठं हो, नाही तर तो सकाळी स्कूल घालतो. आंबो आमचं लागत नाही यंदा मंडळी आंब्याला आमच्या काहीच लागलेलं नाही, गेल्या वर्षी तर लागलेलं ना. यंदा काय नाही. स्वच्छला मंडळी आता वरच्या घरी आता विश्रांती. मंडळी फायनली पप्पा घरी आलेले आहेत आणि वाजलेले आहेत करेक्ट 8:16 झालेली आहेत आणि आमची चाय वगैरे पिऊन झालेली आहे. संध्याकाळचा प्रोग्राम झाला. सो तुम्हाला बोललो होतो प्लाऊड आता सीटला लावायचं आहे. सो कशा प्रकारे ॲडजस्ट करते आता बघूया पप्पा काय सांगतायत. हे काढणार बरं तो असं मोठी झाली बरोबर मारतात ना, बरोबर आहे रे, दिसतं अडसून मला टेस्टर घाला, ॲडजस्ट करून लावू काय आणि तेडे मग आता सिटी गादी लावू काय पप्पा. हां होय जाता बरोबर. म्हणजे गाडीतला तर व्यवस्थित झालेला आहे, आता सीटचा बघतोय. लहान आहेत काय होय लावू नको तसा तुटा ताई. तर मंडळी फायनली प्लाऊड बाप्पांना दाखवून झालेला आहे, पाहिजे तसा व्यवस्थित झालेला आहे मापात एकदम. आता फक्त कुशनवाल्यांकडे नेऊन ते दाखवून मग वरती सीटवर पावसाच्या पाण्याने काय तो स्पंज खराब होता का म्हणे, म्हणून त्याला फक्त कवर मारून घ्यायचा आहे प्लास्टिकचा. बाकी मोठासा काम काय नाही. बाकी वरचं जे कवर आहे ते एकदम व्यवस्थित आहे, कंपनीचं आहे मंडळी, त्याच्यामुळे काही विषय नाही. आणि 1.5-2 वर्ष काही विषय नाही, येणार एकदम व्यवस्थित. सो मंडळी आता काय नाही, आता जेवणार थोड्या वेळानंतर. आता 8:30 झालेलेच आहेत आणि शेवटचा भाडा 9:30 आहे, त्याला जाणार आणि उद्या सकाळी कामावर. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.